दारूबंदी व्हावी या मागणीसाठी आंबेगाव वासियांनी आज सावंतवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर उपोषण छेडले। तात्काळ दारूबंदी करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली। दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे। दारूबंदी न झाल्यास गावातील दारू अड्डा फोडून टाकू असा इशारा ग्रामस्थांनी पोलिसांना दिला। यावेळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष संजू परब, जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा, नगरसेवक राजू बेग यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत पाठिंबा दर्शविला। सर्व पक्ष नाही म्हणजे कसं बाबासाहेब तुम्हाला एवढंच सांगतो, पक्षपेक्षा मला म्हणा आंबेगावात परत पोलीस पक्षात आणि संजू परब हे विषय होते। गाववाले बाजूला तुझे मी तालुका घेऊन येणार त्यांना कुठे राजकीय उद्देश असल्यामुळे ते इतके दिवस थांबले। ह्या तुमचं आता की त्यांना सोबत तरी समोरून हे मिळता सपोर्ट मिळता म्हणून चालला नाही राजकीय ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन होतं सगळे येऊचं पडतं नाही ना आणि पोलिसांचा सहकार्य करावं नाही। दारूमुळे आमच्या आंबेगावात नुकसानी खूप झाले। लोक आपल्या जीवनाची नाश करतायत दारूमुळे। बाकी काय मुलाबाळांचे हाल वनवेस होत आहे या दारूमुळे। लय आपल्या मुलाबाळांचे खूप हाल जातं। दारू पिऊन नवरो घरात येऊन नुकसान करतात। मुलांका शाळा नाही, सगळे गोष्टी मुला चारही गौंडांनी अडोगत पडलेली असत। आपली काय कोण दाद घेत नाही। 2-3 वर्ष असं काढलं मोर्चा पण दारू काय बंद झाले नाही। त्याच्यामुळे आमका आता ही दारूबंदी जावकच होई, नाहीतर एका 2 ह्याचा स्त्रियांचा जर आत्महत्या झाला तर पोलिसांची जबाबदारी घेऊ होई। किंवा आता नाही जर आजच्या क्षणात नाही जर यांच्यानी केली असा तर आम्ही जाऊन तिसर दारूवाल्याचा अड्डो फोडून टाकतलो। तेव्हा तुम्ही त्याला जबाबदार जाऊ काय आपल्यासोबत। आणि मुख्य म्हणजे मुलाबाळांचे हाल होतात आणि बायकापर्यंत मग हे खूप त्रास सहन करायला लागतो। त्यामुळे दारूबंदी व्हायलाच पाहिजे कारण लोकांना ह्याचा खूप त्रास होतो आहे। आणि आज नाही म्हटलं तरी 2015 पासून आम्ही ह्यासाठी लढा देतो आहे। पण पोलिसांचं आश्वासन आहे फक्त की आम्ही दारू बंद करणार आणि हे कारवाई करणार। कारवाई नुसती नको, आम्हाला आज कारवाई पाहिजेच। जर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही। आणि जोपर्यंत म्हणजे आमच्या मागण्या मान्य होत नाही, एक मागणी म्हणजे जो आजपासून दारू बंदच पाहिजे, झालीच पाहिजे। दुसरी गोष्ट म्हणजे नाही त्याने तर आज हे केलं दारू विक्री चालू ठेवली तर त्यांना हद्दपार करा अशी आमची मागणी आहे गावातून अशी म्हणजे। आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही यावेळी वेगवेगळ्या ठिकाणी याचे निवेदन दिली पण निवेदनाचा काही फायदा झाला नाही। ते दारूवाले अजून दारू विकत आहेत आणि त्याच्यामुळे कसं फटका बसतो आहे। आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे। मुलं शाळेत जातात पण त्यांची संध्याकाळी त्यांच्या बाप दारू पिऊन घरी येतात आणि ते मारझोड त्यांच्या बायकांना करतात। त्याचा त्रास मुलांना होतो आणि मुलं अजून आमची अशी परिस्थिती आहे की आजपर्यंत एकही असा व्यक्ती किंवा सुशिक्षित असा मोठा असा झालेला नाही। तो सुशिक्षित व्हावा याच्यासाठी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि ती व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही हा मार्ग अवलंबला आहे। यानंतर पोलिसांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले। यावेळी संदेश कारिवडेकर, नामदेव नाईक, महेश जाधव, मनीषा जाधव, अक्षता कडव, स्नेहा दळवी, साक्षी राऊळ, वैशाली गोसावी, लक्ष्मी फाले, प्रभावती परब, सुषमा परब, संजना गावडे, लक्ष्मी पाटील, संतोष राणे, कृष्णा वरक, विठ्ठल नाईक, नम्रता नाईक तसेच ग्रामस्थांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या।